मी आता उपवासाच्या रताळ्याची आहे ना कचोरी बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे रताळ आहे, हे एक रताळ आहे, असं रताळ असतो. आणि ते आहे ना रताळ असे 2 तुकडे करून आहे ना मी शिजवून घेतलं. शिजवल्यावर आहे ना साल काढून ही वरची अशी साल काढून आहे ना ते किसणीवर किसलं. म्हणजे जाळीमध्ये आपलं पुरणाची चाळण असते ना त्याच्यावर हे चाळून घेतलं. म्हणजे असं बारीक एकदम, हे बघा हे असं बारीक पिठासारखं आलेलं आहे. आता त्याच्यासाठी आहे ना हे शिंगाड्याचं पीठ आहे, उपवासाचंच आहे. हे खोबरं आहे, ओलं खोबरं अर्धी म्हणजे पावणा वाटी आहे. हे 2 मिरची आहे, बारीक चिरून घेतले. एक चमचा घी आहे. हे थोडीशी कोथिंबीर आहे. हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आणि आहे ना मनुका आहेत, म्हणजे 10-12 मनुका घ्यायचे. आणि थोडीशी चवीपुरती साखर घ्यायची. आता मी पहिला गॅस पेटवला आहे आणि ते सारण बनवायचं आहे ना त्याला 1 चमचा घी आहे. हे आता त्याला फोडणीला द्यायचं आहे सारणाला. हे मी घी गरम करायला ठेवलं आहे. तोपर्यंत मी इथे आहे ना सारण एकत्र करून घेते. हे खोबरं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर, हे मनुका आणि थोडीशी आहे ना आपल्याला चवीपुरती साखर टाकायची. आणि तो थोडंसं घी तापलं आहे तर त्याच्यामध्ये मिरची टाकते. अशी मिरची लाल झाली ना मग हे आहे ना सारण हे डब्यामध्ये ओतायचं. सारणामध्ये तेल म्हणजे घी आहे हे फोडणीचं. ही फोडणी अशी घीमध्ये अशी म्हणजे अशी व्यवस्थित करून घ्यायची, ढवळून चांगली. हे आपलं सारण आता तयार झालेलं आहे. आता आपण रताळ्याचं जे किस बनवलंय ना हे त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण ते गोड असतं ना म्हणून. आता आपल्याला आहे ना हे रताळ्याची आहे ना आपल्याला पारी बनवायची आहे, म्हणजे पुऱ्यासारखं गोळी करायची आहे. असं पीठ हाताला लावून घ्यायचं असं, नाहीतर ते हाताला आहे ना चिपकतो. आता अशी छोटी अशी पारी करायची, जशी आपण मोदक बनवतो ना तशी. आणि याच्यामध्ये ना थोडंसं सारण भरायचं. असे आता सारण भरून असे आपल्याला छोटे छोटे कचोरे बनवायचे आहेत. असं हाताला पीठ लावायचं, नाहीतर कसं माहिती आहे का तळताना पण पिठात घोलवूनच तळायचे आहे. मी तुम्हाला दाखवते. अशी आधी छोटी पारी बनवायची आणि थोडंसं असं सारण भरायचं, कारण ते उपवासाचं आहे ना. असे मोदकासारखं आहे ना अशी वर पारी दाबायची. आता मी असे आहे ना सर्व करून घेते आणि एकदम मस्त खायला पण छान असतात. असे पण तुम्ही करा. हे बघा, हे असे कचोऱ्या मस्त भरून घेतल्या आहेत. असे बनवून घ्यायचे आणि आपल्याला पाहिजे तेव्हा तळून खायचे. आणि हे शिंगाड्याचं पीठ आहे, उपवासाचंच आहे. पण ह्याच्यामध्ये आहे ना ते आता मिक्स करून म्हणजे असं डुबून आहे ना पिठामध्ये असं ते तळायचे आहेत. हे तेल तापायला ठेवलं आहे. हे असे त्या ना पिठामध्ये असे घोलवून आहे ना असे ते तेलामध्ये हळूच सोडायचे. आपल्याला शिंगाड्याचं पीठ नाही भेटलं ना तर वरीचे तांदूळ भेटतात आणि वरीचं पीठ सुद्धा भेटतं उपवासाचं, ते आणायचं. जे काय भेटेल ना ते आणायचं उपवासाचं. असे आपले वर आले ना टाकल्यावर मग आपण फिरवायचे आणि गोल्डनचे होईपर्यंत, बघा गोल्डनचा कलर येतो ना, असे चांगले होईपर्यंत ते तळायचे.
आता मस्त याचा गोल्डनचा कलर झाला आहे. हे आता मी काढते. एकदा तेल तापला ना मग असे आहे ना मीडियम गॅसवर सगळे तळून घ्यायचे मस्त. हे असे मी आता तळून घेते सगळे चांगले आणि मग तुम्हाला दाखवते. आपले उपवासाचे रताळ्याचे कचोऱ्या छान झालेले आहेत. असे तुम्ही पण बनवा मस्त.